आज आपण उपवासासाठी लागणारी बटाट्याची भाजी, तसंच खोबऱ्याची हिरवी अशी चटणी, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत असे डोसे तुम्ही बघू शकता. हा किती असा मऊ डोसा झालेला आहे. तर याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग झटपट असं तयार होणाऱ्या डोशाची रेसिपी बघू. उपवासाचे डोसे बनवण्यासाठी आपण इथे 1 वाटी वरई घेतली आहे. याला भगरी म्हणतात किंवा उपवासाचे तांदूळही म्हणतात. आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. 1 ते 2 वेळा आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला साबुदाण्याच्या थोडंसं वरती असं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये भगरीमध्ये जास्त पाणी घातलं तरी चालेल. सकाळी आपल्याला हे काढता येतं. हे आपण आता रात्रभर भिजवत ठेवणार आहोत. आपण इथे साबुदाणा आणि भगर भिजवून घेतलेली आहे. हे आपण रात्री भिजण्यासाठी ठेवलेली होती. तुमच्याकडचं जास्त वेळ नसेल तर कमीत कमी 5 तास हे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घेऊन बारीक असं वाटून घ्यायचं आहे. याची आपण बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता साबुदाणाही आपण असा बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण 1 ते 2 चम्मच पाणी घालून वाटून घेणार आहोत. जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला, नाहीतर हा पूर्णपणे वाटला जाणार नाही. साबुदाण्याची ही व्यवस्थित अशी स्मूथ पेस्ट ही काढून घेऊया. यामध्येच आपल्याला आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे दोन्ही पिठं एकत्र असे मिक्स करायचे आहेत. डोसा मऊ होण्यास मदत होते फेटल्यामुळे. इथे 2 मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याला आपण झाकण ठेवून 30 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आपलं पेट जे आहे ते रेस्ट होत आहे, तोपर्यंत आपण हिरव्या चटणी बनवून घेणार आहोत उपवासाची. त्यासाठी मी इथं ओलं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी खिसून. 1 हिरवी मिरची घालायची आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा आहे. खात असाल तर वापरायचं. कोथिंबीर थोडी, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. यामध्येच आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊ. इथं आपली चटणी तयार झाली आहे. फोडणीला तडका देण्यासाठी 1 चमचा मी इथं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा आपण जिरे घालणार आहोत. व्यवस्थित तडकू द्यायचा आहे आपल्याला जिरा. आणि ही फोडणी वरती घालून द्यायची आहे. आता आपली चटणी ही तयार झालेली आहे. आता आपण डोशासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. इथे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण 1 चमचा तेल गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यामध्येच बटाटा, उकडलेले 2 बटाटे आहेत ते घालून घेऊ. वरतून आपण लाल तिखट घालणार आहोत, काश्मीरी लाल मिरची. तेलामध्ये घातली तर पूर्णपणे करपली जाते ती. आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट आहे 2 चमचे हा. चवीनुसार मीठ. एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. हे आपल्याला झाकण ठेवून 1 मिनिट वाफ काढून घेणार आहोत आपण. 1 मिनिट झालेला आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपल्या डोशाचा जे आपण भिजवून ठेवलं होतं बॅटर, त्यालाही 30 मिनिट झालेले आहेत. आपण आता यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सैंधव मीठ घालत आहे मी. आणि ह्याला एकदा 1 मिनिट असं फेटून घ्यायचं आहे. याची थिकनेस आपल्याला अशा प्रकारची पाहिजे. हे पूर्ण पीठ असं खाली जात नाही चमच्यावरून. इथे आपला तवा हा गरम झालेला आहे. पूर्णपणे असा गरम करून घ्यायचा आहे. यावरती थोडंसं पाण्याचा शिपकाही घालायचा आहे आणि
पुसून घ्यायचं आहे आपल्याला। एक पळी आपण डोशाचं पीठ घालू आणि हे व्यवस्थित असं स्प्रेड करू। गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे। कडेने थोडंसं आपण तूप घालून घेऊ। याच्या कडाही सुटत आहेत, आपण ह्या पलटून घेऊ। हा डोसा तयार झाला आहे। आता आपण ह्याला काढून घेऊ। तर अशा प्रकारे आपली उपवासाची सोपी साधी डोशाची थाळी तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा ही डोशाची थाळी नक्की ट्राय करा ह्या नवरात्रीमध्ये। रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।